केवायसी, पॅन कार्ड, उद्योग आधार, गॅझेट आणि सरकारी नोकरी फॉर्म भरणा केंद्र, झेरॉक्स व इतर सेवा. प्रोप्रायटर अजित दळवी. आमचा पत्ता म्हापसेकर तिठा, पिंगुळी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 053 99 70 5 व 94 20 90 73 65 आणि 95 45 46 45 81. काय म्हटलं नाही. आराध्यदैवत छत्रपती शिवराय प्रमुख आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज उद्धवजींना पाठिंबा देण्यासाठी आपण या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जमलेले माझे सर्व शिवसैनिक, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर आणि उपस्थित आपण या मतदारसंघातील सर्व शिवसैनिक आणि मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर कालच्या 4 दिवसाच्या घडामोडीमध्ये आपण बघितलं असाल की अनेक आमदार शिवसेनेला सोडून जात आहेत, परंतु निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेना उद्धवजींच्या पाठीशी आहे. या घडामोडी काय काय नुसार झाला नाही तर सत्तेमुळे मदमस्त झालेला भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये हात आहे. गेल्या 2 वर्षामध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टीने शिवसेना कुठेतरी झुकली पाहिजे, उद्धवजी कुठेतरी झुकले पाहिजे म्हणून सातत्याने या फडणवीसचं काम केलं होतं. परंतु उद्धवजी आपल्या विश्वासावर या भारतीय जनता पार्टीपुढे कुठे झुकले नाहीत आणि म्हणूनच आज एवढी सत्ता आज त्या ठिकाणी काबीज करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आज खरं तर या मतदारसंघातील आमदारांनी सुद्धा अनेक वेळा देव बदललेत. काही लोक पक्ष बदलतात, काही लोक देव बदलतात. आपण बघितलं असाल की गेल्या 15 वर्षापूर्वी शरद पवार हे देव होते, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे देव होते, त्यानंतर उद्धव ठाकरे देव होते, आता फडणवीस देव झाले आणि काल एकनाथ शिंदे देव झाले. खरं तर अशा लोकांना मध्ये खरं तर आपल्या मतदारांनी सुद्धा निश्चित विचार करतायत की या मतदारसंघातले मतदार कोणाच्या पाठीशी राहतील. आज खरं तर दीपक केसरकर सांगतायत, खरं तर दीपक केसरकरांना आम्ही नेहमीच मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी समजत होतो. खरं तर संदेश ठाकरे सांगितल्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी सर्वात जास्त सन्मान मला देण्याचं काम केलं. परंतु जेव्हा निष्ठेचं फळ येतं तेव्हा मात्र आपण ज्या निष्ठेने आपल्याला शिवसेनेने ठेवलं आहे
पद जातील आज सत्ता येईल, ते होईल. परंतु निष्ठे मात्र हे गद्दारांकडे आणि ज्या मतदारांनी आम्हाला निवडून दिलं. खरं तर उद्धवजींनी आम्हाला 10 वाजता या ठिकाणी हे ज्या घडामोडी झाल्यानंतर आम्ही जवळ 27 आमदार एकत्र होतो. त्या उद्धवजींनी आम्हाला सगळ्यांना बसून सांगितलं की या 27 आमदारांना सुद्धा तुम्हाला निर्णय घ्यायचा, तुम्ही योग्य निर्णय घ्या. Hello. I testing 1 2 3. चालू करा आमदारांना आम्हाला उद्धवजीने बोलवून घेतलं होतं. ज्यांना कोणाला शिवसेना सोडायची त्यांनी निश्चितपणे शिवसेना सोडा. तुम्हाला काय दिलं नाही? काही लोकांना आमदार केलं, काही लोकांना खासदार केलं, काही लोकांना मंत्री केलं, पण निश्चितपणे माझ्यासारख्या सामान्य शिवसैनिकांना मी काय दिलं? आज शिंदे आईसारखं उदाहरण आम्हाला त्यांनी दिलं की 80 वर्षाच्या शिंदे आईनी आज आपण कुठलं पद दिलं तरी पण ती रस्त्यावर येत आहे. अशा शिवसैनिकांना मी काय दिलं? खरं तर ज्यांना दिलंय ते माझ्या दूर जात असतील तर निश्चित मला त्याची परवा नाही. नवीन शिवसैनिकांना घेऊन मी या शिवसेनेचं संघटन वाढवेल. खरं तर विष्णू परब सारखे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, 30-30 वर्ष काम केले आहेत. आज शब्बीर म्हणण्यासारखे शिवसैनिक आहेत किंवा भाई गोळेकरांसारखे शिवसैनिक आहेत ज्यांना आपण काही दिलं नाही, परंतु बाहेरनं आलेल्या दीपक केसरकर असून देत, उदय सामंत असून देत, त्यांना भरभरून आम्ही पदं दिली तरी पण ते शिवसेनेच्या बाहेर गेले. निश्चितपणे येणारा काळ ठरवेल की कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे. खरं तर निष्ठा विकली जात नसते, परंतु काही लोकांनी आपली निष्ठा विकली. खरं तर दीपक केसरकर आज अनेक या ठिकाणी प्रेस घेत आहेत, प्रेसमध्ये सांगतायत की संजय राऊतांना हे यांनी कमी बोलायचं, त्यांनी राजीनामा द्यावा. आम्ही त्यांना मदत दिली आहे. खरं तर संजय राऊतांच्या 45 पटाच्या पोटामध्ये दीपक केसरकरांचं नाव नव्हतं. आज संजय राऊत मोठ्या मताने यांनी निवडून आले. खरं तर तुम्ही मत दिलं म्हणून राजीनामा मागताय, मग या सावंतवाडी जनतेला तुम्ही काय उत्तर द्याल? सावंतवाडी जनता जो तुमचा राजीनामा या ठिकाणी मागणार आहे. तुम्हाला सावंतवाडी जनतेने 2-2दा शिवसेनेच्या भगव्या निशाणीवर या ठिकाणी 70,000 मतं या ठिकाणी निवडून दिली. खरं तर तुम्ही या ठिकाणी अरुबाई आहेत, खासदार विनायक राऊत आहेत, अनेक वेळा आम्ही सांगितलं की दीपकबाईंचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे. परंतु आज दीपकबाईंची भूमिका काय? उद्धवजींवर या ठिकाणी आरोप करतायत की खरं तर उद्धवजींनी आज दीपकबाई तुम्ही सांगताय उद्धवजींना की आपल्याला पुन्हा एकदा सरकार करायचं आहे, आम्हाला भारतीय जनता पार्टीवर जमवायचं आहे. खरं तर हे दीपकबाई सांगण्याचा तुमचा अधिकार नाही. उद्धवजींना जर मनात वाटलं तर या ठिकाणी एका क्षणात उद्धवजी सत्तेत उद्धवजींवर आज सुद्धा अमित शहा जुळून घ्यायला तयार आहे. परंतु ही शिवसेना कोणावर झुकणार नाही. ही शिवसेना सर्वसामान्य लोकांची आहे आणि त्यामुळे शिवसेना कोणाकडे झुकणार नाही. खरं तर आज भारतीय जनता पार्टीने अनेक राज्य काबीज केलेले आहेत, अनेक लोकांना आपल्या ताब्यात घेतलेले आहे, अनेक लोकांची सत्ता या ठिकाणी काढलेली आहे. आपण बघितलं असाल की अनेक छोटे छोटे पक्ष या ठिकाणी आज भारतीय आपल्या शेजारच्या राज्यातला मगो पक्ष बघा, त्या मगो पक्षावर युती करून या ठिकाणी. परंतु शिवसेना असा पक्ष आहे की शिवसेनेचे पक्ष उद्धवजी ठाकरे, अमित शहा असू देत, नरेंद्र मोदी असू देत, यापुढे कधी झुकले नाहीत. कालच आपण बघितलं असाल की अनेक लोक नरेंद्र मोदी आल्यावर त्याला भेटायला जात आहेत, परंतु उद्धवजी नरेंद्र मोदी आल्यावर या ठिकाणी नरेंद्र मोदी वाट बदलत आहेत. अशा नेत्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे की अशा नेत्याच्या पाठीशी आहोत. आज खरं तर अनेक आमदार जातील, परंतु मी कालच सांगितलेलं आहे की शिवसेनेच्या शेवटच्या आमदारांपैकी या ठिकाणी शेवटचा आमदार गेला तरी आम्ही उद्धवजींबरोबर आहोत. त्यामुळे आपण कोण काय बोलतो याच्याकडे विचार न करता, आपण कोण काय बोलतो याच्याकडे विचार न करण्यापेक्षा जनता कोणाबरोबर आहे, माझा शिवसैनिक कोणाबरोबर आहे याचा विचार करा. आज खरं तर आज काही लोक झाडं पाऊस या बघायला तिकडे गेले आहेत. खरं तर दीपकबाई तुम्ही तिकडे बघून जा असला तर इकडचा पाऊस बघा, आमच्यावर टिकणारा पाऊस बघा आणि तुम्ही इकडे या, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो. खरं तर दीपक केसरकरांना त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही, कारण ते आमचे ज्येष्ठ होते, मार्गदर्शक होते. परंतु जो निष्ठेला असेल तर त्याला कुटुंबातला कोण व्यक्ती असेल तरी आम्ही त्याच्यावर या ठिकाणी बोलणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना उद्धवजींच्या पाठीशी राहायचे आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातली जनता खरं तर निकाल काय येईल तो उद्या ठरवेल, कोर्ट ठरवेल, परंतु जनतेच्या कोर्टामध्ये मात्र उद्धवजींचे अश्रू या ठिकाणी फुलं म्हणून येतील. तर आपण बघितलं असाल की महाराष्ट्रातल्या वरच्या निवासस्थानावर अनेक मुख्यमंत्री झालेत, काही मुख्यमंत्री रात्रोरात पळाले, काही मुख्यमंत्री सकाळी गेलेत, परंतु उद्धवजी मात्र गेले त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राने बघितलं आहे की सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि हे अश्रूच आम्हाला पुन्हा एकदा विधानसभेवर भगवा पडवतील एवढंच मला विश्वास या ठिकाणी देतो. खरं तर येणारा काळ कसोडीचा असेल, परंतु कसोडीच्या काळामध्ये आपण या ठिकाणी उद्धवजींवर राहिलं पाहिजे. खरं तर आज
आपण माहिती असेल की नारायण राणे जेव्हा पक्ष सोडला त्या उद्धवजी आमच्यावर नव्हते, सामान्य शिवसैनिक होता. हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघामध्ये 4 वेळा शिवसेनेच्या निशाणीवर इथला आमदार निवडून झालेला आहे आणि पुन्हा एकदा आपण शिवसेनेचा आमदार याच निशाणीवर आणणार आहोत एवढी साधी तुम्ही बाळगा. आणि या मतदारसंघाचं एक उद्दिष्ट आहे की 1980 मध्ये ज्यावेळी शिवसेनेचे उमेदवार नव्हते ते याच मतदारसंघामध्ये 1980 पासून शिवसेनेच्या निशाणीवर या ठिकाणचे उमेदवार लढत आहेत. अनेक लोक आहेत की वसंत केसरकर असतील, अनेक लोकांनी या ठिकाणी शिवसेनेबरोबर काम केलं आहे. आज सगळी मंडळी मला फोन करतायत, आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता फोन करतायत, काही दिल्लीवरून फोन येतात की तुम्हाला पैसे देतो म्हणून. पण निश्चितपणे पैशाला विकलेले हे आमदार नाही आहेत, पैशाला विकलेली जनता नाही आहे. आपण निश्चितपणे आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये विकासाची परंपरा उद्धवजींनी काय केलं, 2.5 वर्षामध्ये कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सर्वांचे जीव वाचवण्याचं काम केलं, आपला जीव लोकांच्या म्हणून काम केलं. परंतु उद्धवजी जेव्हा आजारी होते तेव्हा मात्र उद्धवजीचा काटा काढण्याचं या लोकांनी काम केलंय. त्यांना आपण शिक्षा या ठिकाणी घडूया एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय म्हटलं नाही. काय म्हटलं नाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.